आज आपण करणार आहोत स्टार्टरचा एक प्रकार। बाहेर पाऊस पडत असताना असा गरमागरम जर पदार्थ मिळाला तर खूप मजा येईल। चला तर मग करूया पनीर सँडविच पकोडा। पनीर सँडविच पकोडा बनवण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा स्टफिंग तयार करायचे। इथे 2 टेबलस्पून एवढं तेल घ्यायचे, बारीक चिरलेला लसूण, आलं घालूया। आलं आणि लसूण आपल्याला परतून घ्यायचे। मिरची घालूया। आता कांदा घालून घेऊया। चवीप्रमाणे मीठ घालायचे। मीठ घातल्यामुळे कांदा लगेच आपला मऊ पडेल। अर्धा टीस्पून हळद, मिरची पावडर आणि किचन किंग मसाला। हा जो कांदा आहे हा आपल्याला खूप जास्त शिजवून नाही घ्यायचा आहे। आता आपण ह्याच्यात कोथिंबीर घालून घेऊया। आता बटाटा घालून घेऊया। आता हे स्टफिंग जे आहे ते आपल्याला थंड करून घ्यायचे। तोपर्यंत आपण पनीर मॅरिनेट करूया। इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे। हे रेडीमेड पनीरच घेतलेलं आहे। ह्याचे आता आपण 4 भाग पहिल्यांदा करायचे। आता काय करायचं ना की हा जो पनीरचा स्लाइस आहे ह्याचे आपण 2 भाग करायचे। अशा प्रकारे आपण हे सगळं जे पनीर आहे ते कापून घेणार आहोत। पनीर मॅरिनेट करण्यासाठी आपण त्याच्यावर आता मीठ आणि काळी मिरी टाकून ती सगळीकडे नीट लावून घ्यायची। दोन्ही बाजूला आपण आता हे नीट लावून घ्यायचे। आपलं पनीर आपण मॅरिनेट करून ठेवलेलं आहे। इथे मी 1 कप एवढं बेसन घेतलेलं आहे। त्याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि पाव चमचा सोडा घालायचे। मिक्स करून घेऊया। आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे। कन्सिस्टन्सी बघू शकता। आपलं बॅटर रेडी आहे। आता हे रेस्ट करण्यासाठी आपण 10 मिनिटं बाजूला ठेवूया। आपली ही जी बटाट्याची भाजी होती ते आता थंड झालेलं आहे। अर्धा कप एवढं मोझरेला चीज घेतलेलं आहे। हे चीज ह्याच्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आता इथे पनीरचा हा मॅरिनेट केलेला पीस आपण घ्यायचा आहे। त्याला ही जी पुदिन्याची चटणी आहे ती चटणी आपण इथे लावून घ्यायची आहे आणि त्याच्यावर आपलं जे स्टफिंग आहे ते आपण लावून घ्यायचं आहे। हे असं छान सगळीकडे लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला पनीरचा दुसरा जो पीस ठेवायचा आहे त्याला सुद्धा आपण पुदिन्याची चटणी लावून घेणार आहोत आणि तो पीस आपण ह्याच्यावर ठेवायचा आहे। अशा प्रकारे आपली सँडविचेस रेडी आहेत। आपलं बॅटर सुद्धा रेडी आहे आणि तेल सुद्धा तापलेलं आहे। आता हे जे सँडविचेस आहेत ते आपल्याला ह्या बेसनच्या बॅटरमध्ये बुडवून तळून घ्यायचे। बघू शकता दोन्ही बाजूनी छान झालेले आहेत। आता आपण काढून घेऊया। अशा प्रकारे आपला पनीर सँडविच पकोडा तयार आहे। टोमॅटो केचप बरोबर सर्व करू शकता। तर अशा छान छान चटपटीत रेसिपीसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी।